निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। सावंतवाडी येथील महादेवाचे भाटले परिसरात सामाजिक कार्यकर्ते आणि सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे सदस्य नरेंद्र देशपांडे यांच्या निवासस्थानातील परसबागेत यावर्षी अनोखा आणि दुर्मिळ योगायोग जुळून आलाय। त्यांच्या बागेत एकाच वेळी तब्बल 15 ब्रह्मकमळ फुलली आहेत। एरवी क्वचितच दिसणारे हे पवित्र आणि सुंदर फूल एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने बहरल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे। नरेंद्र देशपांडे यांनी या विलोभनीय दृश्याचे फोटो आपल्या कॅमेऱ्यात कैद केले। ब्रह्मकमळाचं एकाच वेळी फुलणं हा निसर्गाचा अद्भुत चमत्कार मानला जातो आणि देशपांडे यांच्या बागेतील हा अनोखा नजारा सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।